सध्या कोसळणारा अवकाळी पाऊस आणि त्यातच पडणारं धुकं यामुळे कांदा पिकावर रोगांचा प्रादुर्भाव वाढू लागलाय. त्यामुळे नाशिकच्या बलेगाव इथले शेतकरी भाऊसाहेब सोमासे यांनी आपल्या एक एकर कांद्याच्या शेतात रोटर फिरवून पीक नष्ट केलं. कांदा हा नाशिक जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांचं नगदी पीक आहे, पण गेल्या आठवड्यामध्ये पडलेल्या पावसानं कांदा पिकाचं सर्वाधिक नुकसान झालंय. महागड्या दरानं कांद्याची रोपं विकत घेऊन एकरी 60,000 रुपयांचा खर्च केला, पण रोगांमुळे पीक खराब झाल्यामुळे त्यावरती रोटर फिरवण्याची वेळ सध्या शेतकऱ्यांवरती आली आहे. आज मी जे कांदे लावलेले होते एक एकर, त्याच्यामध्ये हे वातावरणाच्या बदलामुळे हा सगळा नासडा झाला. त्याच्यामुळे मी आज अक्षरशः रोटरी मारित आहे. किमान याला 60,000 रुपये खर्च झालेला आहे. ABP माझा उघडा डोळे बघा नीट.